विद्यार्थी मित्रांनो, आपली जी प्रॉपर्टी होती -a टेंड्स टू a, मागच्या लेक्चर पर्यंत आपण जी प्रॉपर्टी टीच केली होती -a टेंड्स टू a, त्या प्रॉपर्टीचे आपण जेवढे पण प्रॉब्लेम घेतले ते फक्त ऑड फंक्शन वाले प्रॉब्लेम घेतले होते. कोणतं फंक्शन होतं? ऑड फंक्शन. आज आपण काय करणार आहे, इवन फंक्शन किंवा ऑड आणि इवन दोन्ही जर मिक्स असतो प्रॉब्लेम मध्ये, तर ते प्रॉब्लेम कसं सॉल्व्ह करायचं, आज आपण हे प्रॉब्लेम बघणार आहोत. आजच्या लेक्चरचं जे आपलं पहिलं प्रॉब्लेम आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. प्रॉब्लेमला आयएमपी करून ठेवा. ओके, आता बोर्डकडे लक्ष द्या. आजचं आपलं पहिलं प्रॉब्लेम, इंटिग्रेशन -1 टेंड्स टू 1 x cube plus 2 upon under root x square plus 4 dx. 1 minute, I will check the problem. बराबर, अंडर रूट x square plus 4. आता विद्यार्थी मित्रांनो, या प्रॉब्लेमला आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. आतापर्यंत आपण जे पण प्रॉब्लेम बघितले त्या प्रॉब्लेम मध्ये न्यूमरेटर मध्ये फक्त एकच टर्म राहत होती. इथे न्यूमरेटर मध्ये दोन टर्म आले. दोन टर्म आल्यामुळे हे सेपरेट होणार. दोन्ही टर्म काय करू, पहिले आपण सेपरेट. प्रॉब्लेमला I कन्सिडर. I इक्वल टू -1 टेंड्स टू 1 x क्यूब अपॉन अंडर रूट x square plus 4 dx plus -1 tends to 1 2 upon under root x square plus 4 dx. केलं सॉल्व. दोन इंटिग्रेशन सेपरेट केले. आता काय करू, दोन इंटिग्रेशन आहे, दोनही इंटिग्रेशनला सेपरेट सेपरेट सॉल्व करायचं आणि मग त्याच्या व्हॅल्यू इथे काय करायच्या पुटलं. ओके, जसं I इक्वल टू, या इंटिग्रेशनला घेऊ I1 प्लस या इंटिग्रेशनला घेऊ आपण I2 आणि याला घेऊ इक्वेशन 1. सिंपल करायचं. दोन, एकाला I1 घेतलं, एकाला I2 घेतलं. आता पहिले काय सॉल्व करू आपण, I1. काय सॉल्व करू पहिले, I1. लक्ष द्या. नाव पहिले I1 घेऊ. I1 इक्वल टू काय आहे, -1 टेंड्स टू 1 x क्यूब अपॉन अंडर रूट x स्क्वेअर प्लस 4 dx. घेतला I1. आता सेम जी आपली प्रोसेस असते, याला आपण f ऑफ x घेत असतो. काय घेत असतो याला आपण, f ऑफ x. इथपर्यंत घेऊन घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण I1 इथपर्यंत सॉल्व केला आहे. सगळ्यात पहिले आपण आता I1 ला सॉल्व करू. I1 ला कोणती प्रॉपर्टी लागणार आहे, -a टेंड्स टू a. तर I1 आता सॉल्व करू. लक्ष द्या. इंटिग्रेशनच्या जी आतमधली टर्म आहे, इंटिग्रेशनच्या जी आतमधली टर्म आहे त्याला आपण f ऑफ x घेतो. सो f ऑफ x इक्वल टू x क्यूब अपॉन अंडर रूट x स्क्वेअर प्लस 4. मग काय मिळत असतो, रिप्लेस x बाय -x. मग जिथे जिथे x आहे तिथे तिथे -x पुट करतो आपण. सो f ऑफ -x चा क्यूब अंडर रूट -x चा स्क्वेअर प्लस 4. ओके, f ऑफ -x चा क्यूब -x क्यूब अंडर रूट x स्क्वेअर प्लस 4. आन्सर मायनस मध्ये आलं. f ऑफ -x इक्वल टू
माइनस एफ ऑफ एक्स, एफ ऑफ माइनस एक्स इक्वल टू माइनस एफ ऑफ एक्स. कोणती कंडिशन झाली? ऑड. देयरफॉर द फंक्शन इज ऑड. आणि जर फंक्शन ऑड असलं हेच I1 काय होता? -1 टेंड्स टू 1 x क्यूब अंडर रूट x स्क्वेअर प्लस 4 dx. याचा आन्सर काय येणार? 0. I1 इक्वल टू काय आलं? 0. ऑड वाले प्रॉब्लेम याच्या आधी पण आपण सॉल्व केले आहे, म्हणून हे समजण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम केला नसणार. ओके, रँडम दिस पास. आता आपण I1 फाइंड आउट केला. ज्या प्रकारे I1 फाइंड आउट केला सेम आपण आता I2 फाइंड आउट करणार आहोत. लक्ष द्या, I2 ची व्हॅल्यू काय होती विद्यार्थी मित्रांनो? I2 इक्वल टू -1 टेंड्स टू 1 2 अपॉन अंडर रूट x स्क्वेअर प्लस 4 dx. ही होती आपली I2 ची व्हॅल्यू. यामधला हा 2 तर कॉन्स्टंट आहे, 2 ला बाहेर काढू. I2 2 बाहेर -1 टेंड्स टू 1 1 अपॉन अंडर रूट x स्क्वेअर प्लस 4 dx. आता ही जी आपली व्हॅल्यू असते या व्हॅल्यूला आपण f ऑफ x घेत असतो. पहिल्याला f ऑफ x घेतला, याला दुसरं घ्या, याला g ऑफ x घ्या, z ऑफ x घ्या, काही घ्या. पहिले f ऑफ x घेतला होता I1 साठी, त्याला g ऑफ x घेऊ. काय आहे व्हॅल्यू? 1 अपॉन अंडर रूट x स्क्वेअर प्लस 4. सेम प्रोसेस, रिप्लेस x by minus x, x by minus x. So g of minus x वरता तो 1 च आहे, 1 upon under root minus x square plus 4, minus x square plus 4. minus x का स्क्वेअर म्हटलं का ते प्लसच येणार. So g of minus x equal to 1 upon under root x square plus 4. 1 upon under root x square plus 4. Answer plus आलं. So g of minus x equal to काय झालं? g of x जच्या तसा आन्सर आला ना. जो g of x होता तो आपला as it is आला किंवा आन्सर पॉझिटिव्ह आलं. मग आन्सर जर आपलं पॉझिटिव्ह आलं तर ते कोणतं फंक्शन असते आपलं? इव्हन. Therefore the function is even. आता विद्यार्थी मित्रांनो I2 साठी इव्हन फंक्शनची प्रॉपर्टी लावू आणि त्याला काय करू आपण? सॉल्व. रँडम लिस्ट. आता हे फंक्शन काय आलंय आपलं? इव्हन. इव्हन फंक्शन आल्यावर आता आपण इव्हन फंक्शनची प्रॉपर्टी यूज करू. आता केअरफुली लक्ष द्यायचं. हे आहे आपलं मेन प्रॉब्लेम. मेन प्रॉब्लेम मध्ये आपण हा 2 बाहेर काढला होता, बरोबर? I2 इक्वल टू काय होतं प्रॉब्लेम? 2 आणि याचं काय होतं आपला 1. हे होतं आपलं I2. आता इव्हन फंक्शनची प्रॉपर्टी काय असते त्या दिवशी लिहून दिली होती. 2 0 टेंड्स टू a f of x dx. प्रॉब्लेमला या फॉर्मॅट मध्ये कन्वर्ट करावं लागते. ऑड असलं तर डायरेक्ट आन्सर 0 येते. ऑड असलं तर डायरेक्ट आन्सर काय येते? 0. बट तेच प्रॉब्लेम जर आपलं इव्हन फंक्शन असलं तर प्रॉब्लेमला या फॉर्मॅट मध्ये काय करावं लागते? कन्वर्ट. कोणाला? फक्त इंटिग्रेशनला. ओके, आता प्रॉब्लेम कडे लक्ष द्या. मी सांगत आहोत, केअरफुली स्टेप कडे लक्ष द्या.
I2 as it is, हा 2 as it is, तो इंटिग्रेशनच्या बाहेरचा होता, तो as it is. आता या प्रॉब्लेमला या फॉर्मॅट मध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर पहिले समोर किती पाहिजे 2 into 2, समोर 2 पाहिजे into 2, इंटिग्रेशन 0 tends to a, 0 tends to a किती आहे 1 जरच्या तसा, 2 0 tends to a f of x म्हणजे प्रॉब्लेम जरच्या तसा 1 upon under root x square plus 4 dx. फिनिश. काय केलं आपण? प्रॉपर्टी लावली कोणती? 2 0 tends to a f of x dx. इथं 0 पाहिजे, वरतं a पाहिजे. a म्हणजे किती होता? 1. 2 ऑलरेडी बाहेर होता, डबल 2 ने मल्टिप्लाय झाला. अशा प्रकारे इवन फंक्शनची प्रॉपर्टी यूज केली. आता याला करू आपण सॉल्व. I2 2 into 2 4, 0 tends to 1, 1 upon हा स्क्वेअर आहे तर हा पण स्क्वेअर पाहिजे, अंडर रूट x स्क्वेअर प्लस 2 स्क्वेअर म्हणजे a स्क्वेअर. हा तर फॉर्म्युलाच आहे. 1 upon अंडर रूट x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर काय असतो? log of mod x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर. फॉर्म्युलाच बनला डायरेक्ट. I2 as it is, 4 as it is, फॉर्म्युला लावा. log of mod of x म्हणजे x आहे, x प्लस अंडर रूट x स्क्वेअर प्लस a स्क्वेअर. log of mod of x plus under root x square plus a square. लिमिट जरच्या तशी काय आहे? लिमिट 0 tends to 1, 0 tends to 1. झालं प्रॉब्लेम. आता काय करायचं आहे? फक्त पहिले अप्पर लिमिट पुट करू 1, मग लोअर लिमिट पुट करू 0. ओके, रँडम लिस्ट. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे फक्त लिमिट पुट करायची आहे. पहिले अप्पर लिमिट पुट करू आणि मग लोअर लिमिट पुट करू. तर थोडं केअरफुली लक्ष द्या. I2 equal to 4 as it is. पूर्ण प्रॉब्लेम सेम लिहायचं. पूर्ण प्रॉब्लेम काय लिहायचं? सेम. फक्त जिथं x आहे तिथं अप्पर लिमिट लिहायची. काय ना? log of mod of 1 plus under root 1 square plus 2 square. इथं सेम जरच्या तसं, फक्त जिथं x होता तिथं अप्पर लिमिट लिहिली. मग साइन कोणती? मायनस log of mod of, पुन्हा सेम जरच्या तसं, फक्त जिथं जिथं x आहे तिथं लोअर लिमिट 0 प्लस अंडर रूट 0 स्क्वेअर प्लस 2 स्क्वेअर. ओके, आता याला सॉल्व करू. बघा 4 log of mod of 1 plus 1 चा स्क्वेअर 1, 2 चा स्क्वेअर 4, 4 plus 1 under root 5 minus log of mod of 0 2 चा स्क्वेअर किती होते? 4 म्हणजे अंडर रूट 4 आहे ना. इथं 0 झाला ना. 2 चा स्क्वेअर 4, 4 plus 0 4, अंडर रूट 4. अंडर रूट 4 च्या बाहेर काय येणार? 2. अंडर रूट 4 च्या बाहेर काय फक्त 2. I2 equal to 4 log a minus log b. log a minus log b काय होत असते? log a by b. यालाच काय लिहू आपण आता? log mod
1 प्लस रूट 5 अपॉन काय येणार 2 log a minus log b log a by b. Okay, problem finished. खूप इझी प्रॉब्लेम होता. ओके, write down this.